पाच दिवस झाले उपाशी बसलाय वाघ. जरा आपलं घास मुखात जाताना झोपताना जरा एकदा तरी आठवण करा त्या माणसाची. पाच मिनिटं जेवणाचं ताटलीच झालं तर माणूस तांबे फेकून हाणतोय बायकोला. आपली काय ताकद आहे का काय उपोषण करण्याची? पाच दिवस झालं बसले, तीस दिवस मागितले, चाळीस दिले, नाही तर सरकार काही करतंय मग तेवढंच जमा ना का? क्रिटिकल विषय पण कसा का होईना, आता ते बसावंच लागणार आहे. कारण आता लय जॅम हुक लागलंय. आरक्षण हा जातीवादी मुद्दा नाही, आरक्षण हा एका पक्षाचा मुद्दा नाही. आरक्षण हा विषय तळमळ आहे लोकांची. आणि मराठा समाज का भीक मागत नाही का होऊन तांदूळ आणि त्याला काही घेणं देणं नाही. हक्काचं 90% मशी मागे फिरतात आणि 55% चष्मा लावून ऑफिसमध्ये येत आहे का नाही अशी परिस्थिती. आणि माझे मराठा समाजाला या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगणे, आंदोलन करून करा, जरूर करा, पण शांती क्रांती करा. पेटवा पेटवीन हे अशी आपल्या समाजाला गालबोट लागन. मराठा समाज म्हणजे फुगीर समाज आहे महाराष्ट्रात एक नंबर. ती मोडन पण वाकणार नाही, पण मराठा समाज इतका समजूतदार समाज बी दुसरा नाही, हे बी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आतापर्यंत शांतते झाले, शांततेत हा असणारा आंदोलनाचा मुद्दा चालू ठेवा. जाळपोळ आत्महत्याचं प्रमाण इकडं तुमच्याकडनं आहे. आरक्षण आजचं उद्या मिळून उद्याचं परवा मिळून फक्त झरंगे पाटलांच्या डोळ्या देखत मिळावा. आणि एवढा त्याग चालू आहे त्या माणसाचा मायबाप हे मानावंच लागन. एवढा समाज एकत्रित करणं हे काही सोपी गोष्ट नाही, पण त्या माणसाचा त्याग आहे आणि म्हणून समाज त्यांना सलाम करतोय. महाराज वेळ मिळाल्याच नंतर शिवाजी महाराज तुकोबऱ्यांच्या कीर्तन येऊन बसत होते. पुढचं आहे का महाराष्ट्राचा राजा तुकोबऱ्यांच्या कीर्तनामध्ये मांडी घालून बसत आता ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. तुकोबऱ्यांचं कीर्तन लोहगावला छत्रपतींना कळालं, महाराजांचं कीर्तन आहे, राजे आले. मोजकेच मावळे छत्रपतींच्या सोबत आहे, कीर्तनाला येऊन बसले, कीर्तन रंगात आले. पण जवळचाच माणूस फुटला आणि त्याने ती बातमी दुश्मनाला सांगितली, म्हणजे शिवाजी महाराज कीर्तन आले पकडा. ही काड्या करणारी जवळचीच असतात बरं का? लांबच्या माणसाला आपलं गुह्य माहीत नसतं, जवळची नीट सांभाळायची बघा. जवळची क्लिअर पाहिजेत. आपल्या सुनाला साहेबाक येत नाही ही सियाजरणीला कोण सांगतय बोवा? ए सासाहू ईबीपी माझा पत्रकार आहे का? पत्रकार घरातच आहे, बिनपगाराचा फुल पत्रकार म्हणजे म्हातारी. गप्पा हाना गेली की कुठं सुरू, तुझी सुनलंय भारी, माझी लय वाईट, तुझी लय चांगली, तुझ्यासारखे मला भेट, तिच्यासारखे तुला भेटले तू महागत मिली असती. तुझी लय चांगली पण तुला कळा नाही, तुम्हाला दुसऱ्याच्याच बऱ्या चांगल्या दिसत. हा एक सांगतो सासांना, आपल्या सुनबाईचा दोष कधी माणसात वाच वाच सांगायचं नाही. माझी सुनाची उलट गल्लीतल्या बायाला सुनाचं कौतुक करायचं. माझी सुन लक्ष्मीच लेकीपेक्षा जास्त प्रेम करते, भाग्य लागत असे सुना. एवढं वाक्य फेकायला लगेच ते म्हणते आते बाई चहा देऊ का कॉफी? म्हाताऱ्याला लिंबू पिळून पोहे फक्त ओढ बोला, एवढं तर आपल्याला जमा नाही. म्हणून घरातली भांडणं मिटा नाहीत. आणि सुनाना मी सांगतो म्हातारे मी मरणाचं काम करीन, तुम्ही बी सासूचं कौतुक करायचं. जत्रला यात्राला घरात पाहून रावलं अशी बैठकीत बसले की तुम्ही वर्णन करायचं आत्याबाईचं. काय होतं आमच्याकडे तवा? आणि लय शून्यात न कमी होईल ही फक्त आत्याबाईची कृपा. आमचा सासरात असला तर बोहळा रुपयाचा व्यवहार कळत नाही, पण आत्याबाईच्या पायात लक्ष्मी आली, 5 एकराची 25 एकर झाली, सोन्याचा धूर घरातून निघते, तालुक्यात आमच्या कुटुंबाची चर्चा, हे फक्त आत्याबाईच्या पायात आलेली लक्ष्मी. एवढं वाक्य टाका. सुनबाई आज तू भांडी घासच नाहीत, मी घासणार. दोन्ही माझ्याकडे, स्वयंपाक माझ्याकडे. मिली म्हातारी चुली पुढं जियाम झाली धुरानी, सुनबाई टीव्ही पुढं म्हातारी चुली पुढं मालिका लागली, तुझ्या तर जीव रंगाला रंग. मिली म्हातारी जीव कुठं लागला? जग लई येड आहे फक्त गोड बोला. सासू सुनत एक विचार ठेवा, कसा रा कोणाही राजा ही दोघी सासू सुना नाही राजा ये दोघे सासू सुना दामा ना माझा ना बाप. त्यांच्या अभंगात नाव गेलेत का? समजून घेण्याची प्रवृत्ती. सासूना सारख्या राहिल्याच नाहीत नामदेवरांच्या आणि धर्मपत्नी मायलिके सारख्या अभंगात नाव गेले. आपले घरातले बी येत नाही, जवळची माणसं सांभाळायला शिका. आणि एक सांगतो जवळच्या माणसाचा दोष कधी माणसात सांगू नका. जवळच्या माणसाचं चुकलं तर बाजूला घ्या, एकांतात बोला, तुझं आपल्याला पटत नाही असं. माणसात गुण सांगा, एकांतात दोष सांगा. त्याच्या उलटा आपण करतो, त्याच्यामुळे आपल्याकडे भांडणाला आणि वादाला कमीच नाही. जवळची माणसं क्लिअर पाहिजेत. रावण सुद्धा तसा गेला असता काय तवा? यांच्याच पार्टीतला फुटला बिभीषण, तिकडे जाऊन हाणल्या काढे त्याने. याचं म्हणले गुह्य हित आहे, सोडला बांध जाग्याव खालास. जवळची क्लिअर पाहिजे.
जवळचा माणूस फुटला आणि बातमी दुश्मनाला म्हणले शिवाजी महाराज कीर्तन आहेत पकड. मी ज्याची खरी सेवा सांगतोय बरं का, सेवा असल्या त्याची ताकद काय, त्याचं फळ काय. हजारो सैनिकांनी मंडपाला येडा टाकला, म्हणले पकडा. पण जी पकडा आली ती सुद्धा हुशार होती, ती म्हणले थांबा रे कीर्तन चालू, कीर्तनात राडा करू नका. जे इटल झाल्या पकडू म्हणले आता कीर्तनात विक्षेप नको, म्हणजे कीर्तनात विक्षेप करू नये हे त्यांना सुद्धा कळतंय. पुढचं डोकं आपण लावा आता. आणि म्हणले आता मध्ये नका येड्यावानी करू, जे इटल झाल्या बघू म्हणले आपण. आणि कीर्तन रंगामध्ये आले, मावळ्याने बघितलं हजारो सैनिकांनी मंडपाला येडा टाकलेला आहे. आणि राजांना प्रश्न केला, राजे मंडपाच्या कडेला बघितलं का, म्हणले तुझ्या आधीच. आणि तरी म्हणले टेन्शन नाही पळून जाण्याचं, घाबरू नका म्हणले. तुकोबऱ्यांच्या कीर्तनातही भवानी मातेचा आशीर्वाद आहे. जिजाऊ मातेच्या तालमीत घडलेला हा पहिलवान आहे. राजे कुणी घडवलेत, ऐका जिजाऊ मातेची कथा. आवाज बदलू नका, मग असा तसा राहू द्या. ऐका जिजाऊ मातेची कथा. जीवनामध्ये कितीतरी सोसावी लागली व्यथा, छत्रपतींना तत्वज्ञान दिलं ज्ञानेश्वरांनी गाथा, म्हणून त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता. राजमाता राष्ट्रमाता. अरे कशा घडलेत राजे, बघवा चला मॉनिटर मध्ये आवाज सोडा, चला खन वाजले कसं सोडा, असं कडक करा चॅटचा आवाज. बोला सुरू बाबा थोडा. माझी जाऊने हो ना, माझी जाऊने दिया हमे सुंदर शिवाजी राजा, जी जाऊने दिया हमे सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमे सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमे सुंदर शिवाजी राजा. ताली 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 ता अशा वजनदार राष्ट्रातले आपण माणसं आहेत. माझी जाऊन दिया हमे सुंदर शिवाजी राजा, राजा घडवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. अरे जिजाऊ माते जण तुळजा भवानी मातेचा आशीर्वाद आणि तुकोबऱ्यांचे कीर्तन जळून कशाला काळजी करता, ढाल तलवार काढून सुद्धा बाजूला ठेवलेली. कालच कोजागिरी झाली नवरात्राचा पर्व काळ, छत्रपतींच्या मुखामध्ये सुखात असो अथवा दुःखात असो एक वाक्य असायचं जगदंब नेहमी मुखामध्ये. जगाची जी माता आहे तुम्हाला शक्ती दे, बळ दे, सामर्थ्य दे जगदंबा. आणि तलवारीचं नाव सुद्धा भवानी होतं माय बाप. आणि भवानी मातेने दिलेली तलवार कशी होती, चमके शिवबाची तलवार,
त्याच्या रक्ताने ती नाली तलवार होती त्याचं नाव सुद्धा भवानी आणि ती काढून डाल तलवार पुढे ठेवली राजे निवंत कीर्तन ऐक ज्याची खरी सेवा सांगतोय मावळ्याने प्रश्न केल्यावर छत्रपती म्हणले काळजी करू नका आता वाचवण्याची जबाबदारी आपली नाही जबाबदारी तुकोबऱ्यांची कीर्तन त्यांची आहे ना हे संकट निवारण करण्याची जबाबदारी तुकोबऱ्यांवर आहे माझ्या तुकोबाने छत्रपतीच्या नजरेतला भाव जाणला पांडुरंग परमात्म्याशी संवाद सुरू केला भगवंता अरे खऱ्या माणसावर असं संकट अरे आई जेवढे आपल्या मुलं प्रेम करते तेवढा हा राजा आपल्या रैतीवर प्रेम करतोय आज छत्रपतींना जर कीर्तनात पकडण्यात आलं उद्या बातमी महाराष्ट्राला कळले तर कीर्तनात छत्रपती कैद झाले तर देवा नाव माझं नाही जाणार कुणाच जाईल तुझं नाव जाईल पांडुरंगाच्या कीर्तनात छत्रपतींना पकडण्यात आलं काय चमत्कार करायचा मी सांगत नाही संकट निवारण करण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे तुकोबाने शब्द टाकावून जगाच्या बापाने पदरात झालावा भगवंताने विठवणं उडी टाकली अंगरका डाल तलवार झिरे टोप घोड्याला टाच मारली देवानं पंढरी सोडली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप धारण केलं देव छत्रपती झाले आणि डायरेक्ट लोहगाव गाठलं असाच भव्य दिव्य कार्यक्रम ज्या ठिकाणी मंडप संपतो तिथं घोडा सज्ज केला आणि घोड्याला टाच मारली हर हर महादेव गजर केला आणि घोडा पळावला देवानं छत्रपतींची डुप्लिकेट आणि त्या टोकाचं जे सैनिक होतं त्यांना वाटलं शिवाजी महाराजच पळाले तवा काय एवढा फोकस होता काय तवा होय गुरुजी त्या मशाली जुन्या काळातली कीर्तन होती ती गडबड झाली म्हणले राजे पळाले भाग काय पकडो सगळं सैनिक देवाच्या माग आणि ओरिजिनल छत्रपतीत पुढंच तुकोबाने म्हणले राजे आपलं काम झालं आता राजगड गाठा शिवाजी महाराज राजगडावर देव पुढं सैनिक माग देव त्यांना कुठं गवत असतं होय राजे राजगडावर पोचले देव पंढरपुरातून पकडा गेलेले जंगलातच हुकले म्हणले कुणीकडे गेले रे म्हणले एका इकडेच गायब झाले आणि म्हणले इकडं सोलापूरकडे कुणीकडे आलो रा आपण हा अंधाराचं इंधन म्हणजे भोर प्रतापगड रायगड सगळे त्वरणा सिंहगड मावळ लोहगड तुंग इकडं वरलाकडे राहिल्या सह्याद्रीच्या पर्वत रांगण आपण इकडे येडे बाबळीत इकडं चंद्रभागा आली का काय रे मंगळ अरे म्हणले रॉंग नंबर लागला चला माघारी परत लोहगावला आले तर तुको बरे नाही तन छत्रपती नाही सिद्धांत संपला उत्तर आहे का कीर्तन तुकोबऱ्यांचंय कीर्तनात छत्रपतीत छत्रपतींवर संकट आले छत्रपतींवर संकट नव्हतंच खरं संकट तुकोबऱ्यांवर पण तुकोबाने शब्द टाकावा जगाच्या बापाना छत्रपतींचं रूप धारण करावं आणि माझ्या तुकोबाण्यावरचं विघ्न नाहीच करावं ही तुकोबऱ्यांची ताकद नाही तुकोबऱ्यांच्या सेवेची ताकद आहे आणि ज्याच्या जीवनात सेवा आहे त्याला कशाचीच भीती नाही अभंगाच्या पहिल्या चरणात
ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. खरी सेवा असल्या काळजी करायचं काय काम आहे? सेवा पाहिजे. जनाबाईवर चोरीचा आळा आला आणि काही संबंध नाही चोरी करायचा, पण खऱ्याला पहिल्यापासून त्रास आहे बर का. खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खात गटकाळी, गरीबाची फाटली जुळी, उसळाय ना टोळी, ही पहिल्यापासूनच आहे. गरीबाचं मरणच आहे. मोठ्याने केलं की म्हणायचं फॅशन, गरीब म्हणलं की मूर्ख, ही गरीबाचं मरणच असते. ही संबंधच नाही काय चोरीचा आळाला म्हणजे सोळाव द्या. आणि खऱ्याला त्रास पहिल्यापासूनच आहे. आता जुनी म्हातारे कोत्तारे गप्पा नाही बसले त्यांचं फेमस होत. माणसं आता बिघडली, पूर्वी लय माणसं चांग तू गप्रा. पूर्वी फिरवी का नाही, पूर्वी असलीच होती, फक्त पूर्वी व्हायरल होत नव्हतं. काही पूर्वी चांगली होती, पूर्वी जर लय चांगली होतं तर मावळीची झोळी फाडली असती का, गाथा पाण्यात टाकला असता का, छत्रपतींच्या घरात राजकारण निर्माण केलं असतं का, विवेकानंद लोकांनी आक्षेप घेतला असता का, सीतेला अग्निदिव्य द्यावं लागलं असतं का, कृष्णाला गावळ्याचं परमाने लोकांनी हिणवलं असतं का, माणसं चांगली होतीच कवा. चांदखेड माणसं पहिल्यापासून अशीच आहे, तीच माणसं आहेत, फक्त आडनाव बदलून जन्माला आलेत. क्वालिटी तीच आहे, फक्त त्यांच्या नावात थोडा चेंज झालाय. तत्व त्यांनी पुरेपूर सांभाळले ते जुन्या माणसांची. पूर्वी नाही काय नाही, माणसं ही अशीच असतात, खऱ्याला त्रास होत असतो. आणि सध्या तर सगळ्या अवघडच परिस्थिती झाली आहे. आचार विचार धर्म संस्कृती काय राहिलं नाही. जपानमध्ये चोर पकडणं मशीन एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडणं मशीन अमेरिकेने एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडणं मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चुरूला गेलं. तो म्हणजे चोराचा तर मिळच नाही, मशीनच गायब आहे. म्हणे काय सांगा, एक जणाच्या घरात माशा झाले, ते गेले बाजारात माशा मारायची पावडर. एक जण एक आहे बसलं तर 2 रुपयालाच पुढे मरणाच्या पुढ्या खपल्या. 2 रुपयाला पुढे माशा मारायची, 2 रुपयाला पुढे माशा मारायची पावडर. एक घेणारा आगाव होता, पुढे सोडूनच बघतो रे म्हणलं. ह्याच्यात काय ऐकणारा त्याच्यापेक्षा महा आगाव होता. ते म्हणले पुढे सोडू नको, माशा कुठल्या मारायच्यात घरच्या, मग तिथं सोड. तिथं सोडल्या पावर कमी होते. हा म्हणलं तुझं विकरे गेले गरीब जेवताना बायकोने म्हणलं माशा मारायची पावडर. पुढे सोड, पुढे सोडली. पुढे पावडरच नव्हती, त्याच्यात कागदाची चिठ्ठी होती. त्याच्यावर पेनानं लिहिलं होतं, उजव्या हाताने जेवण करा, डाव्या हाताने माशा हा. आता ही काय औषध नुसतं लावाडाचा धंदा येणार आहे का खऱ्याला. किंमत सगळं अवघड झालंय. 10 मिनिटं टी व्ही बघा, दिवसभर सध्या करमत नाही. काय त्या टी व्हीला तरी चांगले, धराधरी वडावडी, आपटापटी, उचला उचली, पळापळी, भुकाभुकी, थुकाथुकी, शायप्या, कंटायर जण आंदोळन करा, ह्याजे गेली ते जे आले, ही पळाने ह्याचा गट फुटला, हे राहिला ते गेला, काय सगळं आव मिळत झालंय. कुणाची कुणाला मी राहिला नाही. सध्या एकच प्रमाण फक्त फिट बसते की धुंद झाला तुझा दरबार. कोण कुणीकडे हीच कळायला मार्ग नाही हो सध्या. जगात मी म्हणतो महाराष्ट्र हे पहिलं राज्य असं असं तिथं एकच पक्ष सत्तेत बी तेवच पक्ष, विरोधी पक्षात बी तेवच पक्ष आहे. विडंबन करण्याची गोष्ट नाही, ओरिजिनलच वस्तू आहे तशी आहे का नाही. काय सगळी अवघड परिस्थिती झाली माय बाब. आणि ह्या अस्ताव्यस्त जीवनाला स्थिर करण्याची ताकद आमच्या वारकरी संप्रदायात आहे. वेढाला तणावावर चोरीचा आळाला, हे तर आपला विषय चाललाय. सोळाव जाताना जनाबाला भीती वाटली का नाही वाटली? का नाही वाटली? आता भया नाही आईसे वाटे जीवा, आता भया नाही आईसे वाटे, आता भया नाही आईसे वाटे जीवा. आता भीती वाटत नाही म्हणले, घडली या सेवा, समर्थाची सेवा घडली म्हणले. ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय. आई साहेबांनी चाल शेवटची इच्छा काय? शेवटची इच्छा एकच आहे म्हणले. ज्या देवामुळे सोळव जाण्याची पाळी आली त्याचं एकदा भजन करा. काय निष्ठा असून देह जावा अथवा राहू,
पांडुरंगी दृढ़ याला म्हणजे निष्ठावंत वाहो भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुकण काय निष्ठा असले भगवत भक्तांची भगवंत मी मरणार आहे ना पण शेवट एकदा त्याच देवाचं भजन कर सगळ्यांनी भजन केलं पुढचा वृत्तांत सगळ्यांना माहिती आहे सोळाचं जागेव पाणी झालं त्याच्या भय काय सेवा खरी करा महिमा आणि सेवा करणारा भक्त फक्त देवाचं गुणगानच गातो असं नाही ज्याचा अधिकार असतो प्रसंगाला तो माणूस वाद घालतो भांडण करतो आणि भक्तांनी देवाला शिव्या दिल्या तरी देवाला आनंदच होतो अभंगाच्या दुसऱ्याच्या तरी देवाला आनंद आहे जनाबाने शिवे दिल्यात अरे अरे विठ्या मूळ मायेच्या कारट्या जनाबाने शिवे दिले तरी दळायला आला ना आपण गनगोळे उगळू उगळू बारे केल्या स्वप्नात याय नाही सेवाच नाही ना ओरिजिनल सेवा करणारा भक्त वाद घालतो पण त्या वाद सुद्धा देव प्रसन्न नाही वाद वेगळा संवाद वेगळा प्रतिवाद वेगळा आणि विवाद वेगळा शास्त्रांमध्ये जो आहे तो वाद गुरु शिष्याचा असतो तो संवाद देव भक्ताचा असतो तो अनुवाद आणि विनाकारण केलं जातो त्याला म्हणायचं विवाद ज्याला बुड नाही शेंडा नाही मोकार त्याला म्हणायचं विवाद गुरु शिष्याचा असतो तो संवाद शास्त्राचा असतो तो वाद आणि भक्तांनी देवावर केलेला तो अनुवाद हेच अनुवादक रीती सगळं त्या पद्धतीने आजचा जो वाद आहे भक्तानं देवावर केलेला वाद आहे त्या वादात देवाला असा आनंद आहे अधिक अधिक आनंद कसा आनंद होतो शंका ज्ञानोबर एक ओवी देतात अहोता नयाची नि लागता झटे तिने अधिकची पाना फुटे रोष प्रेम दुनोटे पडेन तयाचे वासरू गायला डुसण्या मारते पण गाय प्रेमाचा पाना सोडते तसं भक्ताने शिव्या दरी दिल्या तरी देवाचा प्रेमाचा पाना सोडतो करिता स्वामी सवे वाद अधिक अधिक आनंद राहिलेल्या दोन चरणाचा भावार्थ उर्वरित मोजक्या वेळेमध्ये पाहू हातानं टाळी मुखाने नाम सगळ्यांनी एकदा मोठ्या प्रेमानं भजन करायचंय हर घालण्यासाठी संयोजक मंडळी पुढे या विठोबा रघुमाई ताली
مست تاڑے واجلے سگلے نیپ فریت زالی گولابا چا پھولاوانے دیسائے لاغلی سگلے نا دا پر سوری پھولاوانے مانا ٹاکلے ودیا گائی کہنے تاڑے واجلے پرسن نو تباتر ہزار ناڑے تیجے سجے تیوی شکشے تان منو ये प्रेशर पॉइंट असे दबले की आतूनच प्रसन्नता रोज टाळ्या वाजवता आरोग्य सुद्धा निरोगी राहते माय बाप आणि हे जे कार्य चालले हे धर्म कार्य खरं सांगतो आज वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मित्र परिवाराने या सर्व विठ्ठल परिवाराने पवन मावळ संप्रदायाने या वाढदिवसाच्या निमित्ताने कीर्तन ठेवलंय हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे संप्रदायाचं थोडं वलय आहे नाहीतर बर्थडेच्या निमित्ताने काय काय कार्यक्रम असतात हे आपल्या सगळ्यांना माहित आहे पण सात्विक वाढदिवस सात्विक अविष्ट चिंतन कारण भजन पूजा आणि मुळात एक तर सांगतो एका दिवसाचं कीर्तन करायचं स्वप्न आहे आपल्या रक्तात परमार्थ आहे मावळ म्हणजे ज्ञानोबऱ्या तुकोबऱ्यांची पंचकृषी म्हणून एवढा सोहळा नाहीतर एका कार्यक्रमाला एवढे टाळकरण एवढे गायक वादक कलाकरण हे लय अवघडे टाळण पाकोजन गट्टण हातून निकनिकन पावडर महाराजांना आचारी मंडपन शिष्टीवन ही ज्यावे त्याच्या वंशात तेव्हा कळे ही जुळवाजुळव करायचं एवढं स्वप्न आहे दहाव्याचे पंचे झाले काही काही त्या मुंबईमध्ये परवा एका माणसाने बापाचा 10,000 पावना लोकांना दिला कावळ्या सकट काका म्हणले 10,000 लागले म्हणले 20 घ्या सगळं तुम्हीच करा काका म्हणले सगळं मी करतो पण टकलं कोणाचं करू ते मला ज्याचं कीर्तन ठेवले त्याचं हाय का काय कोणाची कोणाला मिळेल इतके पैसा झाला जास्त धर्म चाललाय बुडत त्याच्यामुळे भजन पूजन होण्यासाठी माणसं सुद्धा भाग्यवान असावं लागतात हे कीर्तन कुठं होतं भाग्यवंत घरी भजन पूजन भाग्यवंत घरी भाग्यवंत घरी भजन पूजन भाग्यवंत घरी भजन पूजन भाग्यवंत घरी भजन पूजन भाग्यवंत घरी भाग्यवंत घरी भाग्यवंत घरी भाग्यवंत घरी भजन पूजन भाग्यवंत घरी भजन पूजन भाग्यवंत घरी भजन भाग्यवंता घरी भजन पूजन त्याचे वाटप आहे रघुनंदन आणि भाग्यवंताच्या दारातच त्याच्या भाग्यवंताच्या वाढदिवसालाच असा हा सोहळा होत असतो आणि म्हणून भाग्यवंता घरी भजन पूजन आणि हे जे कार्य चले धर्म कार्य असावा तो धर्म मग साहू जाते वर्म धर्माच्या संदर्भात अक्क कीर्तन विसरा तोन दोन वाक्य चित्त देऊ नका तरुण मुलांनी मुली शाळा शिका नोकरी करा पैसा कमाईश करा पण दोन वाक्याला कधी तडा जाऊन देऊ नका लक्ष्मी सारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं वर्तन कधी करू नका पण भगवंतासारख्या बापाची मान समाजामध्ये खाली वळ पाऊल कधी टाकू नका आपल्या संस्कृतीला किंमत नाही हे टिकवायची जबाबदारी तुमच्यावर आहे भारतासारखी संस्कृती नाही म्हणून शब्दच कसा आहे भारत माते की जय माता हा शब्द दुसऱ्या देशापुढे आहे का असं कधी ऐकलं का चीन मावशी अमेरिका आत्या लंडन दीदी जपान काका रशिया मामा आफ्रिका दाजी नाही पण भारत माते की जय आई म्हणतोय आपल्या देशाला का पवित्र विचाराचे मानसिक म्हणाय का सैन्य कसं असावं चीन कडून शिकावं तंत्रज्ञान कसं जपान कडून शिकावं धूर्तपणा कसं अमेरिकेकडून शिकावा कपटीपणा कसं इंग्लंड कडून शिकावा सोनं कसं काढायचं आफ्रिकेकडून शिकावं तेल कसं काढायचं सौदी अरेबियाकडून शिकावं संस्कृती कशा समाजा भारताकडून शिकावी भारतासारखी संस्कृती नाही या भारताचं नाक म्हणजे महाराष्ट्र आहे
महाराष्ट्र ज्यांनी घडवला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपतींना ज्यांनी घडवलं राष्ट्रमाता राजमाताजी जवाई साहेब. हा महिला मंडळ तुमची ताकद काय सामान्य नाही. वेदात सुद्धा तुम्हाला अगोदर किंमत आहे. मातृदेव भव नंतर पितृदेव भव. तुकोबाराय सुद्धा म्हणले धन्य माता नंतर पिता. विवेकानंद अमेरिकेला सुद्धा म्हणले माय सिस्टर शॅन ब्रदर म्हणजे आधी सिस्टर. म्हणून तुम्हाला आता हप्तिकीत केलंय. तीर्थयात्रा कराय निवांत झाले. आता 33% आरक्षण लोकसभेत विधानसभेत डोकत लावायचं ना ते 33%. कोणी सरकारने सुद्धा मान्यता दिली ना. मुलीच्या जन्माचं स्वागत केलं पाहिजे. ही जनाबाई मुक्ताबाई कानोपत्रा मीराबाई आल्या बाळकर जाशीच राणी हे माता इतिहास घडवला मायबाप. आणि अशी आदर्श मुलं आणि मुली आपल्या वंशात निर्माण करण्याची ताकद तुमच्या संस्कारात आहे. विडवल तरुण मुलांना सांगणे कष्ट करा नीती ठेवा. कष्टाशिवाय माणसं मोठी होत नाहीत. आपल्या बाराकडे सर्वातच कपच नाही. क ख ग घ क म्हणजे कष्ट करा. क म्हणजे काम करा. क म्हणजे कर्तव्य करा. हे सांगण्यासाठी कै आधी काम करा मग खा ख. बाराकडे ऐक बर का. कष्ट करा कन मग खा म्हणून ख. पण खायचं त्याच्यातलंच खा. हा सगळ्यातलं खा. पण तीन गोष्टीतलं खाऊ नका. देवाचं खाऊ नका. गावाचं खाऊ नका. भावाचं खाऊ नका. मग बाकी हाना काय हानायचंय ती. मग कष्ट करा क मग खा म्हणून ख. पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका. ग क ख हा गर्व नको. अंगाराचा वारा न लागो राजसा. आणि एक सांगतो ज्याला निवडून यायचं त्यांनी कामं थोडी कमी करा. फक्त वाकाय शिका. जे हरी जे हरी. लोक म्हणते शिकला तेव टिकला. शिकला तेव तर टिकलाच. पण जेव वाकला तेवच खरा टिकला. नम्र झाला होता त्याने कोंडले. हा महापुरी झाडी जाते तेथे तुकोबारा सुद्धा म्हणे लहानपण देगा देवा. मुंगी साखरेचा रवा. मुंगी होऊन साखर खायची. मुंगी दिसायला झटका वाईट आहे. दोन चार मुंग्या एकत्र बसल्याने एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. दुसऱ्या मुंगीने खान कोणा कान मूर्ख म्हणे आथरून बघून पाय कसर. आपलं बजेट किती. आपण बोलतो किती. उच्चले जिबला झपकू कार्य म्हणले. मंडपाला येडाटा काय दिवस जाईन म्हणले. दिल्ली काय जवळ का. जाईन का मुंगी दिल्लीला. नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली. दिल्लीला चालल्या का ना गुपचूप खिशा जाऊन नॉन स्टॉप त्यांनी दिल्ली गाठली म्हणून तिथं गेल्या. त्या मुंगीने चांदखेड मधल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. बघ म्हणली लाईव्ह संसद न्यू पार्लमेंट इन दिल्ली. व्हिडिओ कॉलवर म्हणले तुला मोदी साहेबांचं दर्शन घडवते. मग चांदखेड म्हणली मुंगी म्हणली होय गो तू दिल्लीला कस काय गेली. दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या. पहिली गोष्ट मी लहान झाली. दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळतंय का. बघा आणखी थोडं पुढून सांगतो. तुकडं करतो ज्याला मोठं व्हायचं. मग ते समाजकारणात असू नाही तर राजकारणात असू नाही तर परमार्थ असो. ज्याला मोठं व्हायचं त्याने विकार सोडा. म्हणजे लहान होण माझ्या ज्ञानोबारूपी मोठ्याचा हात धरा. मोक्षरूपी दिल्ली तुम्हाला भेटल्या शहराला. ही नम्रतेची ताकद आहे. म्हणून गर्व नको. ग क ख ग. आणि ज्याला गर्व झाला त्या 100% घसरणार. घ लगेच घसरगुंडी. गण घ घसरायचं नसेल. जगात क्रांती करायची असेल तर कधीच कोणाचा चमचा होऊ नका. च हा चमच्याला इच्छित राहतो. ज्याच्यात राहतो त्यालाच मोकळा करतो. हळूहळू करतो ते ध्यानात येत नाही. चमचे तोंड आवतले गुळ फिकीत येत. वा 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 तुमच्या सारखं रत्न तालुक्यात नाही. तोंडाला पुढे गेल्या भांगार राहती. त्याने तर गावचं वाटुळ केलं. ही चमचे सांभाळा रे. तोंडावर गोड बोलते तर महाग काड्या करते. ही नसलेली परवडली. एकट्याने मोकळं रानात फिरायचं. पण असली मूर्ख संगतीला नको. हा म्हणजे आयुष्यात कधी कोणाचा चमचा झाला नाही. ते जिंदगीत एकदा तरी छत्रपती नक्कीच होणार. म्हणून छ छ छत्रपती. ज्याला छत्रपती व्हायचे त्याने कधीच कोणावर जळू नका. ज च छ माणसाने मळक असाव पण झळकण असाव. सध्या नवीन रोगाला झळका रोग. ह्याचे लक्षणं सांग का. पोटात दुखणे. मळमळ होणे. सगळं आहे पण करमत नाही. डोकं जडीने उदाशी भरणे. दुसऱ्याची प्रगती बघून जर आपल्या पोटात दुखत 100% पॉझिटिव्ह आलं म्हणायचं. ह्याचं औषध कोणत्याच मेडिकलमध्ये नाही. ह्याचं औषध फक्त देहूला भेटते. तुकोबारांकडे कधी गेले दर्शन तर घेऊन या. गाथ्यात औषध एक गोळी सांगतो त्याच्यातल्या अशा बऱ्याच गोळ्यात. पण एकच गोळी सांगतो पॉवरफुल गोळी झळक्या रोगावली. तू का म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ राह. चित्त निर्मळ ठेवा. मन मोकळं ठेवा. जळाजळीचं कामच राहणार नाही ना. आणि आयुष्यात कधी कोणा जळाला नाही देव सुद्धा त्याची झाडा जळते होऊन देत नाही. झळ आयुष्यात टकाटक राह. ट मुद्द्यावर ठाम राह. ठ संकट आल्यावर डगमगू नका. ढ मोठं झाल्यावर ढगात जाऊ नका. ढ प्रत्येक क्षेत्रात तरवेज व्हा. त तरवेज असेल थकू नका. थ यश मिळून पण जरा दमदारा. ध दमदार नसेल धाडस ठेवा. ध आणि धाडशी जरी झाला तरी नम्रता सोडू नका. न त थ ध ध
एवढीच बाराखडी भरपूर झाली. आता लय एकदाच सांगितलं लोड येत असतो, हुशार डॉक्टर असतो, ते गोळ्या सुद्धा मापात येत असतो, लय गोळ्या एकदाच खाल्ल्या त्याच्यामुळे चक्कर येत असते त्याच्यामुळे तो एवढ्याच गोळ्या भरपूर झाल्या. आता फक्त पथ्य पाळा म्हणजे गुण येईन विठ्ठल. करून मुलांना विनंती, कष्ट करा, अभ्यास करा, प्रत्येक क्षेत्रामध्ये नावलौकिक करा, मोठं व्हा. आता तुम्ही बी अभ्यास लय करताय, तुम्हाला नोकऱ्या लागा ना, कारण आरक्षण काय आपल्याला राहिलं नाही. आता आरक्षणाचं तर सध्या सगळीकडले गरम वातावरण चालू आहे, सगळी अवघडच परिस्थिती झाली. अरे मराठ्याच्या पोराचं भरपूर झालंय शिक्षण, पण त्याला राहिलं ना आरक्षण. अरे ज्या समाजाने संपूर्ण महाराष्ट्राचं केलं रक्षण, त्याचं करू नका भक्षण, द्याना मराठ्यांना आरक्षण. ही काळाची गरज आहे. आरक्षण हा जातीवादी मुद्दा नाही, आरक्षण हा एका पक्षाचा मुद्दा नाही, आरक्षण हा विषय तळमळ आहे लोकांची. आणि मराठा समाज का भीक मागत नाही, गहून तांदूळ आणि त्याला काही घेणं देणं नाही. हक्काचं 90% मशी मागे फिरतात आणि 55% चष्मा लावून ऑफिस मध्ये येत आहे का नाही, अशी परिस्थिती होय. सोमनाथ भाऊ आपले काय नाव, आमचं संजय भाऊ, आमचे खूप दिवसाचे आमचे जुने मित्र. हे सध्या अशी परिस्थिती झाली माय बाप. आरक्षणाचं मग 30 दिवस मागितले, 40 दिले, 5 दिवस झालं माय बाबा. आता अन्न पाण्याचं कण नाही जरांगे पाटील. अरे 5 दिवस झालं उपाशी बसलाय वाघ. हा जरांगे पाटील जरा आपला घास मुखामध्ये घालताना, घास मुखात जाताना, झोपताना जरा एकदा तरी आठवण करा त्या माणसाची. 5 मिनिटं जेवणाचं ताटले झालं तर माणूस तांब्या फेकून हाणतोय बायकोला. आपली काय ताकद आहे काय उपोषण करण्याची? 5 दिवस झालं बसले. आता कधी सरकारला जाग येते काय? नो सरकारचं बी नाही, पण ती सगळं गुतडत झालं या किचकट मुद्दा नाही. तर सरकार काही करतंय मग तेवढंच जमा नका. क्रिटिकल विषय पण कसा का होऊन आता ती बसावंच लागणार आहे, कारण आता लय जॅम हुक लागलंय. आणि माझी मराठा समाजाला या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगणे, आंदोलन करून करा, जरूर करा, पण शांती क्रांती करा. पेटवा पिटवीन हे अशी आपल्या समाजाला गालबोट लागल. मराठा समाज म्हणजे फुगीर समाज आहे महाराष्ट्रात, एक नंबर. ती मोडन पण वाकणार नाही, पण मराठा समाज इतका समजूतदार समाज बी दुसरा नाही, हे बी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आतापर्यंत शांतते झाले, शांततेत हा असणारा आंदोलनाचा मुद्दा चालू ठेवा. जाळपोळ आत्महत्याचं प्रमाण इकडं तुमच्याकडे नाही, आपण मरत असतो. पश्चिम महाराष्ट्र लय रगीला आला, आपण नसतो मरत. आम्ही बी पश्चिम महाराष्ट्र ते मराठवाड्यातली आत्महत्या करू नका. माझी सगळ्याला विनंती, हे आरक्षण आजचं उद्या मिळून उद्याचं परवा मिळून फक्त जरांगे पाटलांच्या डोळ्या देखत मिळावा. आणि एवढा त्याग चालू आहे त्या माणसाचा मायबाप, हे मानावंच लागन. एवढा समाज एकत्रित करणं हे काही सोपी गोष्ट नाही, पण त्या माणसाचा त्याग आहे. आणि म्हणून समाज त्यांना सलाम करतोय. विडवल म्हणून मुलांना विनंती, कष्ट करा, नीती ठेवा, नम्रता ठेवा, स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा, देशाबद्दल धर्माबद्दल. आणि आचार विचार आपल्या जीवनामध्ये योग्य असावेत. थोड्या स्वार्थासाठी लोकांना चुकीचे मार्ग दाखवू नका. आता सध्या ग्रामपंचायतचं तर लय वातावरण चालू आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये. हा मी खरं सांग का, एक वेळ आमदार की सोपी, खासदार की सोपी, सगळ्यात अवघड इलेक्शन म्हणजे ग्रामपंचायत. हा इतकं घासून. आणि सरपंच हा गावचा पंतप्रधान असतो, त्याने जर मनात ठरवलं तो गावचा स्वर्ग सुद्धा बनवू शकतो. त्याच्यामुळे योग्य माणसाची निवड करा. 500 रुपये दिले, 5 किलो खायला दिले, 5 बाटल्या दिल्या, हे 5 किलो 5 बाटल्या तुम्हाला 5 दिवस पुरते आणि 5 वर्ष पुरणार नाहीत. योग्य माणसाची निवड करा आणि योग्य माणसाला निवडून द्या, ही काळाची गरज आहे. विडाल मुलांनी देशाविषयी धर्माविषयी जागरूक असणं ही काळाची गरज आहे. धर्म टिकवा, धर्म टिकवला आमच्या संभाजी महाराज, असा वा तो धर्म मग धर्म टिकवला. दुश्मन म्हणतो संभा, वडिलांनी कमलेली संपत्ती आम्हाला दान दे, तुम्हाला जीवनदान. तळपायच्या मसाले डोळे लाल बुंद झाले मोठे आवळल्या, मी माझा प्राण अर्पण करेल, पण बापाने कमळीला मातीचा कण सुद्धा नेणार नाही, याला म्हणायचं धर्मवीर. असावा तो धर्म मग साहू जाते वर्म. आणि अशा धर्मवीरांच्या राष्ट्रातल्या आपण माणसे विचार उच्च ठेवा. म्हणून तो कोबरा म्हणतात, सेवा करा, देवावर वाद घालण्याचाही तुमचा अधिकार आहे. धर्म टिकवान हे कोण सांगते? तुका तरी सहज बोले वाणी, त्यांच्या घरी वेदांत वाही. पाणी तुकोबऱ्यांची वाणी म्हणजे साक्षात सरस्वती मातेचा अवतार, ज्या वाणीचा गौरव प्रत्यक्ष पांडुरंगाने केलाय अभंगाच्या शेवटच्या चरणात.